नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट आणि बरेच काही या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे टाटा ग्रुपची जी सिरीज चालू आहे मित्रांनो, तर त्यामधला आपण आता दुसरे व्हिडिओ बघणार आहोत मित्रांनो. तर ती व्हिडिओ बघण्या अगोदर आत्तापर्यंत मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला एकदा व्हिजिट दिला असेल तर प्लीज चॅनलला एकदा व्हिजिट द्या. बघू शकता इथे ह्या कंपनीने आत्तापर्यंत मित्रांनो 29,692% रिटर्न्स मित्रांनो आपल्या इन्व्हेस्टरसाठी दिले आहेत. बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर महत्त्वाचे व्हिडिओ चॅनलवर टाकले आहेत. बघू शकता तुम्ही. इलेक्ट्रिक व्हेकलच्या दृष्टीने महत्त्वाची कंपनी कोणती बघू शकता मित्रांनो, म्हणजे मार्केटमध्ये याची खूप चर्चा चालू आहे. त्याचबरोबर टाटा ग्रुपच्या या शेअरने आत्तापर्यंत 12,000% रिटर्न दिले आहेत. त्याचबरोबर बजाज ग्रुपचा सर्वात छोटा पेनी स्टॉक बघू शकता. गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा या कंपनी मित्रांनो इन्व्हेस्ट केले असते, या शेअरमध्येच इन्व्हेस्ट केलं असतं मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही करोडपती असता मित्रांनो. त्याचबरोबर पुढे बघू शकता या 5 कंपन्यांनी एका महिन्यात जवळजवळ 100% रिटर्न दिले मित्रांनो. ही एक व्हिडिओ बघू शकता तुम्ही मित्रांनो. त्याचबरोबर सर्व व्हिडिओ महत्त्वाचे आहेत मित्रांनो या चॅनलवर. त्याचबरोबर बघू शकता टाटा ग्रुपचा सर्वात छोटा पेनी स्टॉक बघू शकता. याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर निफ्टी 50मध्ये यावेळेस कोणता शेअर ॲड होणार आणि त्याचबरोबर त्याचे फंडामेंटल पूर्णपणे ॲनालिसिस केले मित्रांनो. त्याचबरोबर बघू शकतो वर्ल्ड स्टॉक मार्केटचं टायमिंग ॲज पर इंडियन टायमिंगनुसार म्हणजे कोणते स्टॉक मार्केट ओपन होतात. त्याचबरोबर बघू शकता झिरोदामध्ये कोणताही शेअर बाय आणि सेल कसा करायचा. त्याचबरोबर झिरोदामध्ये जर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं असेल डीमॅट अकाउंट, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. तिथून जाऊन तुम्ही एकदा क्लिक करून डीमॅट अकाउंट ओपन करू शकता आणि इन्व्हेस्टमेंटची तुमची जर्नी सुरू करू शकता. त्याचबरोबर खाली बघू शकताय राकेश झुंझुनवाला यांची एक छोटीशी स्टोरी टाकण्यात आली मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सर्व राकेश झुंझुनवाला यांच्याबद्दल माहिती मिळेल. तर मित्रांनो त्याचबरोबर बघू शकता बिगिनर्ससाठी फंडामेंटल ॲनालिसिस कसं करायचं हा एक व्हिडिओ त्याबद्दल बनवण्यात आला मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आत्ता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओची माहिती तुम्हाला नोटिफिकेशन स्वरूपात मिळेल. चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता आपण टाटा ग्रुपच्या नेक्स्ट शेअरबद्दल आपण बोलणार आहोत. तर त्या शेअरचं नाव आहे टायटन कंपनी मित्रांनो. टाटा ग्रुपचा हा सर्वात जास्त क्वांटिटी म्हणजे सर्वात जास्त चर्चेत असणारा शेअर मित्रांनो लक्षात ठेवा. म्हणजे TCS, टाटा एलेक्सिया, टायटन भरपूर अशा कंपनी टाटा ग्रुपचे जवळजवळ सर्व शेअर म्हणजे चर्चेत असतात मित्रांनो. त्यातील ही म्हणजे गोल्ड रिलेटेड काम करणारी कंपनी म्हणजे गोल्डशी रिलेटेड यांचा बिझनेस आहे मित्रांनो. त्यामुळे ही एक जास्तीत जास्त चर्चेत असते मित्रांनो. जर तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा मित्रांनो ह्या कंपनीचे इन्व्हेस्ट केले असते तर तुम्हाला चांगले रिटर्न भेटले असते. ह्याचं एक छोट्यातलं उदाहरण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे. पण आपण पहिले या कंपनीबद्दल पूर्णपणे फंडामेंटल ॲनालिसिस करू आणि मग ह्याच्या चार्टकडे येऊन मी तुम्हाला ती स्टोरी सांगतो. तर आपण सर्वप्रथम फंडामेंटल ॲनालिसिस करूया या चार्टबद्दल या शेअरबद्दल. तर कंपनीचं नाव आहे टायटन कंपनी. तर मित्रांनो बघू शकता डायरेक्ट आपण कंपनीची रेव्हेन्यू ग्रोथ फंडामेंटल पूर्णपणे ॲनालिसिस करूया. तर बघू शकता आपण आता कंपनीच्या रेव्हेन्यूवर आलो आहे. बघू शकता कंपनीची रेव्हेन्यू बघू शकता रेव्हेन्यू ग्रोथ बघू शकता एकदम. आपण एक मिनिट क्वार्टरली पहिले बघू त्यानंतर ॲन्युअली बघू. तर क्वार्टरली बघू शकता मित्रांनो मार्च, जून, सप्टेंबर, डिसेंबर आणि मार्च क्वार्टरली म्हणजे हा आत्ता गेलेला. तर बघू शकता क्वार्टरली पूर्णपणे तुम्हाला माहिती दाखवतो. तर बघू शकता इथे मार्च 2020ला बघू शकता 4,711 करोड. त्यानंतर जूनला 1,979 करोड. त्यानंतर 4,000. इथे थोडीशी ग्रोथ कमी झाली कारण कोविडचा वेव्ह आलेला त्यामुळे फर्स्ट वेव्ह. त्यानंतर बघू शकता 4,553 करोड. त्यानंतर बघू शकता डिसेंबर 2020ला 7,619. जबरदस्त जंप झाली मित्रांनो. जवळजवळ 3 करोडचा जवळजवळ नाही म्हटलं तर मित्रांनो 3,000 करोडची जंप झाली मित्रांनो जाग्यावर बघू शकता. त्यानंतर बघू शकता 7,494 करोड. मित्रांनो थोडीशी तर ग्रोथ कमी झाली या क्वार्टरली. तर पुढे बघू शकता नेट प्रॉफिट बघूया आपण क्वार्टरली. इथे मित्रांनो जंप झाली म्हणजे यावेळेस सोन्याचे भाव पण तसे वाढलेले मित्रांनो. बघा या दरम्यान सोन्याचे भाव पण खूप वाढलेले मित्रांनो. त्यामुळे इथे रेव्हेन्यू ग्रोथ डायरेक्ट 3,000 करोडने वाढली मिनिमम पकडू आपण डायरेक्टली. तर पुढे आपण नेट प्रॉफिट बघूया. नेट प्रॉफिट बघू शकता मित्रांनो इथे 343 करोड. त्यानंतर मायनसमध्ये आलेलं कोविडमुळे मित्रांनो जून क्वार्टरली. त्यानंतर बघू शकता परत कंपनीने कमबॅक केला 174 करोड. त्यानंतर 530 करोड आणि त्यानंतर बघू शकता 568 करोड मित्रांनो. त्याचबरोबर EPS बघू शकता कंपनीचा टायटनचा. तर बघू शकता EPS 3.9 होता. त्यानंतर मायनसमध्ये 3.28 मायनसमध्ये. त्यानंतर बघू शकता 1.97 कमबॅक केला मित्रांनो. नंतर 5.92. त्यानंतर आता बघू शकता 6.36. त्याचबरोबर आपण
इयरली बघूया. ॲन्युअली म्हणजे ॲन्युअली बघू शकता ग्रोथ 17, 18, 19, 20 आणि 21. 17, 18, 19, 20, 21. तर बघू शकता मित्रांनो इथे बघा 13,260 करोड रेव्हेन्यू. त्यानंतर बघू शकता 16,119 करोड. त्यानंतर 19,778 करोड. त्यानंतर बघू शकता 21,051 करोड. आणि त्यानंतर बघू शकता 21,644. मित्रांनो कशी अपसाईड मस्त वाटते ना मित्रांनो. अशी ग्रोथ असेल तर मित्रांनो शेअरची प्राईस पण नक्कीच वाढणार मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याचबरोबर पुढे बघू शकता नेट प्रॉफिट बघू शकता ॲन्युअली. तर बघू शकता इथे 699 करोड. त्यानंतर 1104 करोड. त्यानंतर 1390. त्यानंतर 1496. त्यानंतर ह्यावेळेस जरा गोल्डचा रेट मित्रांनो उतरला आहे, तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो. तर त्या रिलेटेड पण थोडा बिझनेस कमी होतो मित्रांनो, लक्षात ठेवा. गोल्डची प्राईस वाढली की यांना गोल्ड रिलेटेड बिझनेस आहे त्यामुळे यांना थोडे वर खाली प्रॉफिट होणार मित्रांनो, लक्षात ठेवा. तर बघू शकता इथे थोडीशी ग्रोथ कमी झाली मित्रांनो, बघू शकता. तर किती यावेळेस तर 979 मित्रांनो. त्याचबरोबर EPS बघू शकता. EPS बघू शकता ॲन्युअली 8.17. त्यानंतर 12.75. त्यानंतर 15.82. त्यानंतर 16.91. त्यानंतर बघू शकता 10.96. पण मित्रांनो या कंपनीला काही फरक पडत नाही मित्रांनो. कंपनीचा चार्ट पॅटर्न मी तुम्हाला दाखवतो, कंपनीची पूर्ण रेव्हेन्यू दाखवतो, त्यानंतर तुम्हाला कंपनी कळेल काय ग्रोथ करते. त्यानंतर डेप्थ बघू कंपनीकडे पूर्णपणे या शेअरकडे. तर डेप्थ बघू शकता ह्यावेळेस डेप्थ थोडंसं वाढलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. 17ला 0.44 होतं, त्यानंतर 0.33. 18ला आता 19ला 0.39. त्यानंतर 0.35. आता थोडीशी वाढ झाली आहे डेप्थमध्ये, तर 0.58. त्यानंतर पुढे बघूया आपण आता कंपनीच्या रिझर्व्स बघूया, बॉरोईंग बघूया आणि कॅश किती बघूया. तर बघू शकता कंपनीचं नाव तुम्हाला समजलं असेल, टायटन कंपनीबद्दल बोलत होतो आपण. तर बघू शकता एक मिनिट कुठे गेलो. तर कंपनीचे रिझर्व्स तुम्हाला दाखवतो. रिझर्व्स कधीपासून आहे, 17पासूनचे पूर्णपणे रिझर्व्स आहेत मित्रांनो. तर कंपनीचे रिझर्व्स बघा या लाईनमध्ये बघा 4,223. त्यानंतर बघू शकता 5,105. त्यानंतर 6,092 करोड. त्यानंतर 6,736 करोड. त्यानंतर 7,464 करोड. त्यानंतर लाँग टर्म बॉरोईंग बघा. लाँग टर्म बॉरोईंगमध्ये मित्रांनो 1 रुपयाचं कर्ज नाही मित्रांनो. ही कंपनी नक्कीच म्हणजे ग्रोथच्या दिशेने वाढत चालली आहे मित्रांनो. कारण कंपनी लाँग टर्ममध्ये काय कर्ज नाही म्हणलं, कंपनी 5 स्टार बॅलन्स शीट असते मित्रांनो. 5 स्टार कंपनी असते ती, लक्षात ठेवा. त्यानंतर शॉर्ट टर्ममध्ये काय फ्लक्च्युएट होत असतं मित्रांनो, बघू शकतो तुम्हाला दाखवतो. हे बघा 1867. त्यानंतर 1603. त्यानंतर 2287. त्यानंतर बघू शकता परत कमी झालं 2133. त्यानंतर यावेळेस 4,094 करोडचं कर्ज आहे मित्रांनो. शॉर्ट टर्ममध्ये ती प्राईस वर खाली होत असते मित्रांनो कर्जामध्ये. त्यानंतर पुढे बघू शकता कॅश बघू शकता कंपनीकडे. कॅश बघा मित्रांनो 772 करोड. त्यानंतर 612 करोड. त्यानंतर 1,001 करोड. त्यानंतर 356 करोड. त्यानंतर 512 करोड मित्रांनो. ठीकठाक बॅलन्स शीट आहे मित्रांनो. त्याचबरोबर कंपनीची आपण आता प्रमोटरची होल्डिंग बघूया. तर बघू शकता कंपनीच्या प्रमोटरची होल्डिंग मित्रांनो बघू शकता 52.91. ही 20 क्वार्टरली होती, म्हणजे मागच्या क्वार्टरली मागच्या इयरच्या 2020 क्वार्टरली मार्च क्वार्टरली होती. त्यानंतर जून क्वार्टरली बघू शकता 20ला 52.91. त्यानंतर इथे कमी केली मित्रांनो थोडीशी होल्डिंग 52.90 ठेवली. त्यानंतर तिथून पुढे लगातार कंपनीने 52.90 हीच होल्डिंग मित्रांनो लगातार ठेवली. तर ठीकठाक आहे होल्डिंग मित्रांनो. त्याचबरोबर गिरवी शेअर काहीच नाहीत मित्रांनो, बघू शकताय गिरवी शेअर काहीच नाही आहेत. त्याचबरोबर बघू शकताय FIकडे होल्डिंग किती आहे मित्रांनो या कंपनीची. तर FIने आपली होल्डिंग बघू शकता 17.74 होती. त्यानंतर थोडीशी होल्डिंग कमी केली. त्यानंतर थोडीशी होल्डिंग इथे वाढवली मित्रांनो बघू शकता. त्यानंतर इथे परत वाढवली आणि आता थोडीशी होल्डिंग कमी केली या क्वार्टरली. तर बघू शकता 18.10 ठेवली आहे सध्या होल्डिंग. त्यानंतर DIकडे बघू शकता DIकडे होल्डिंग किती आहे. तर DIकडे टोटल बघू शकता 11.10. त्यानंतर 17. त्यानंतर 33 वाढत त्यानंतर परत कमी केली 11.22 ठेवले. त्यानंतर बघू शकता आता वाढवली मित्रांनो 11.48. त्यानंतर पब्लिककडे बघू, पब्लिककडे होल्डिंग किती आहे. पब्लिककडे बघू याची होल्डिंग किती आहे टायटनची. तर बघू शकता पब्लिककडे मित्रांनो 18.26 होती स्टार्टला. त्यानंतर 38 वाढवली. त्यानंतर परत कमी केली. त्यानंतर परत कमी केली मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आता थोडीशी होल्डिंग मित्रांनो परत वाढवली जसे डिसेंबर 2020 नंतर. तर बघू शकता आत्ता सध्या 17.53 आहे. त्याचबरोबर कंपनीचे कॉम्पिटिटर कोण आहेत बघू शकता मित्रांनो. त्यानंतर आपण कंपनीच्या चार्ट पॅटर्नकडे जाऊया.
तर कंपनीचे कॉम्पिटिटर बघू शकता. टायटनचं मार्केट कॅप बघू शकता तुम्ही. 1,52,752 करोडचं मार्केट कॅप आहे मित्रांनो. आणि सध्या प्राईस काय चालू आहे 1,720 प्राईस चालू आहे. तर बघू शकता कंपनीचे कॉम्पिटिटर बघू शकता. राजेश एक्सपोर्ट मित्रांनो, त्याचबरोबर बघू शकता वैभव ग्लोबल, त्याचबरोबर बघू शकता कल्याण ज्वेलर्स, त्याचबरोबर एशियन स्टार मित्रांनो. हे कॉम्पिटिटर आहेत कंपनीचे बघू शकता तुम्ही. तर त्याचबरोबर आता आपण कंपनीच्या चार्ट पॅटर्नकडे जाऊया म्हणजे आपल्याला सविस्तर माहिती भेटेल मित्रांनो. तर बघू शकता कंपनीच्या चार्ट पॅटर्नकडे. कंपनीची बॅलन्स शीट तुम्हाला ठीकठाक वाटली असेल तर मित्रांनो नक्की व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये एकदा येस म्हणून टाका. तर बघू शकता कंपनीची चार्ट पॅटर्न मित्रांनो 9 जुलैच्या दिवशी जवळजवळ 7 रुपयांनी पडला आहे. बघू शकता शेअर बघू शकता अप्स अँड डाऊन्स किती 7 रुपयांनी शेअर पडला. त्याचबरोबर बघू शकता 5 दिवसात चार्ट पॅटर्न बघू शकता -38 रुपयाची 38 रुपयांनी पडला आहे. त्यानंतर एका महिन्याच्या म्हणजे जवळजवळ 2.5% पडला 5 दिवसात. त्यानंतर एका महिन्यात चार्ट पॅटर्न बघू शकता 8 रुपयांनी फक्त म्हणजे 8.5 रुपयांनी पडला आहे. तर बघू शकता नॉर्मली 0.50% डिलिव्हरी डाऊन झाला. त्यानंतर बघू शकता 6 महिन्यात चार्ट पॅटर्न 6 महिन्यामध्ये कंपनी जबरदस्त रिटर्न दिली मित्रांनो. बघू शकता 9.98% वाढ झाली मित्रांनो. तर बघू शकता 156 रुपयाची वाढ झाली. त्याचबरोबर इयरली चार्ट पॅटर्न बघू शकता. इयरली बघू शकता मित्रांनो जवळजवळ 758 रुपयाची वाढ झाली म्हणजे 78%ची वाढ झाली मित्रांनो. त्याचबरोबर 5 इयर्सचे चार्ट पॅटर्न बघू शकता. 5 इयरमध्ये जवळजवळ कंपनी 311%ची रिटर्न दिली मित्रांनो म्हणजे किती 1,302 रुपयाची वाढ. त्याचबरोबर बघू शकता मॅक्सिमम चार्ट पॅटर्न बघू शकता मित्रांनो. जवळजवळ कंपनीने आत्तापर्यंत 40,179% मित्रांनो रिटर्न दिले मित्रांनो. विचार करा जवळजवळ 1,715 रुपयाची रिटर्न दिले मित्रांनो. स्टार्टिंगपासून ज्यांनी इथे इन्व्हेस्ट केलं असेल ना मित्रांनो सध्या स्टार्टिंगला प्राईस काय होती बघा 4 रुपये 27 पैसे चालू हे होती. नंतर इथे बघू शकता इथे किती 2003-2004 साली मित्रांनो बघा इथे 2003 साली मित्रांनो. ही एक स्टोरी सांगायची होती तुम्हाला ती राहूनच गेली तर ऐका तुम्ही स्टोरी. इथे ज्यावेळेस 2003-2004 साल चालू होता त्यावेळेस राकेश झुंझुनवाला यांनी याची जवळजवळ टायटन कंपनीची कारण त्यावेळी टाटाने त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे टाटाची इन्व्हॉल्वमेंट होती. त्यामुळे त्या दृष्टीने आणि पूर्णपणे कंपनीची म्हणजे डिटेल्स भविष्य ओळखून कंपनीचं राकेश झुंझुनवाला यांनी जवळजवळ 3 रुपयाला हा शेअर असताना जो हेवी क्वांटिटी उचललेली मित्रांनो त्यावेळेस राकेश झुंझुनवाला यांनी. तर त्या कंपनीची त्यावेळेस 2003 साली 3 रुपये 16 पैसे त्यावेळेस म्हणजे प्राईस चालू 3 रुपये 4 रुपये अशी काहीतरी प्राईस चालू होती. त्या दरम्यान त्यांनी क्वांटिटी उचललेली मित्रांनो. ती आजपर्यंत त्यांच्याकडे ही क्वांटिटी आहे. बघू शकता सध्या कंपनीची प्राईस काय चालू आहे तर 1,719 रुपये सध्या प्राईस चालू आहे मित्रांनो. तेव्हापासून आत्तापर्यंत जवळजवळ राकेश झुंझुनवालांच्या पोर्टफोलिओमध्ये अजूनही हा शेअर आहे मित्रांनो लक्षात ठेवा. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी जवळजवळ एवढी होल्डिंग केली म्हणजे पेशन्सने होल्डिंग केली. तर त्यांचे किती पैसे बघू शकता 40,000 इथून बघू शकता. 1 मिनिट तुम्हाला दाखवतो मी बघू शकता बघू शकता. आजपर्यंत त्यांनी जवळजवळ पर शेअर मागे मित्रांनो 54,501%ची रिटर्न मिळाली पर शेअर मागे मित्रांनो लक्षात ठेवा. तर त्यांनी आजपर्यंत त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अजूनसुद्धा हा शेअर आहे मित्रांनो लक्षात ठेवा. म्हणजे त्यांनी किती पेशन्स एखाद्या शेअरमध्ये लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करायचं असेल ना मित्रांनो नक्की तयारी दाखवा कारण लाँग टर्ममध्ये प्रत्येक शेअरचा फायदा होतोच मित्रांनो लक्षात ठेवा. आणि टायटनसारख्या शेअरमध्ये त्यांनी अजूनसुद्धा होल्डिंग कमी केलेली नाही मित्रांनो का तर त्यांना अजूनही विश्वास आहे की हा शेअर वर जाऊ शकतो. त्यांच्या आणि त्यांच्या बायकोच्या पोर्टफोलिओमध्ये अजूनही हा शेअर आहे आणि त्यांच्याकडे हेवी क्वांटिटी आहे मित्रांनो या शेअरची. त्यामुळे त्यांना लाँग टर्मसाठी काहीच फरक पडणार नाही. लाँग टर्ममध्ये त्यांना अजून त्यांनी होल्ड केलं आहे मित्रांनो लक्षात ठेवा. तर मित्रांनो लाँग टर्मचा फायदा तुम्हाला समजला असेल. इथे बघू शकता तुम्ही जवळजवळ 40,179%ची रिटर्न मित्रांनो. जोक नाही मित्रांनो. आपण बँकेत ठेवतो 7 आणि 8%साठी मित्रांनो आणि त्यामध्ये आपण 10 वर्ष जवळजवळ ठेवतो मित्रांनो. आणि 2003 ते आजपर्यंत जवळजवळ 2019 साल आजपर्यंत त्यांनी होल्ड केलं आहे मित्रांनो. तर त्यांना 40,179%चे रिटर्न्स एन्जॉय करतात मित्रांनो लक्षात ठेवा. त्यांनी उद्या जरी टायटनमधून हात काढून घेतला ना मित्रांनो त्यांना काहीच फरक पडत नाही मित्रांनो लक्षात ठेवा. त्यासाठी लाँग टर्मसाठी होल्ड करा मित्रांनो. शॉर्ट टर्ममध्ये काही भेटत नाही. चांगले फंडामेंटल ॲनालिसिस करून एखादी कंपनी बघा आणि लाँग टर्मसाठी सोडून द्या म्हणजे इन्व्हेस्ट करून लक्ष द्या त्याकडे. प्रत्येक वेळी अपडेट राहावं लागतं फक्त त्या कंपनीबद्दल आपल्याला नेहमी ॲनालिसिस करून मित्रांनो.
तर मित्रांनो कंपनी ही नक्की इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे मित्रांनो, पण तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी तशी चर्चा करा. आणि व्हिडिओ चांगले वाटले असे व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.